हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत डिंक न वापरता डिंकासारखे लाडू। माझ्याकडे थोडेच ड्रायफ्रुट्स होते तर त्यापासून हे डिंकासारखे लाडू बनवले आहेत। खूपच मस्त लाडू बनून तयार झाला आहे। कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये अगदी 15 मिनिटांमध्ये लाडू बनून तयार होतात। आयत्या वेळी कधीही झटपट हा लाडू बनवू शकता। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। तर चला मग बघूया डिंक न वापरता डिंकासारखे लाडू। इथे मी 2 वाटी इतपत सुके खोबरे घेतले आहे। हे मी खिसून घेतले आहे। अगदी हलका सोनेरी रंगावर हे खोबरे भाजून घेऊया। खोबरे भाजून झाले की रवा भाजून घेऊ। रवा इथे 2 चमचे घेतला आहे। हाही हलका सोनेरी रंगावर भाजून घेऊया। रवाही भाजून झाला। आता 1 चमचा तूप घालून घेऊ। तूप वितळले की यामध्ये ड्रायफ्रूट घालू। ड्रायफ्रूट मध्ये इथे मी बदाम, बेदाणे आणि काजूचे तुकडे घेतले आहेत। हे सगळे तुपावर परतून घेऊया। तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये आणखीन कोणते ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील तर ते करू शकता। ड्रायफ्रुट्सना सोनेरी रंग आला की यामध्ये खजूरचे तुकडे घालून घेऊ। याऐवजी तुम्ही खारीकही वापरू शकता। छान ड्रायफ्रूट परतून झाले। पॅन मध्ये थोडे तूप राहिले आहे। यामध्येच 1 वाटी गूळ घालून घेऊ। थोडा तुपावर गूळ मिक्स करू। आणि आता इथे आपण 2 ते 3 चमचे इतपत साखर घालून घेऊ। साखरेऐवजी पूर्णपणे गूळही वापरू शकता। साखर घातल्यामुळे लाडू वळायला थोडे सोपे जाते आणि चवही मस्त लागते। गूळ साखर वितळत आले आहे। 2 चमचे आपण थोडेसे पाणी घालून घेऊया। आधी पहिला 1 चमचा घालू, नंतर 1 चमचा। गूळ साखर व्यवस्थित वितळली आहे। आता यामध्ये भाजून ठेवलेले सुके खोबरे घालून व्यवस्थित मिक्स करू। खोबरे मिक्स झाले की ड्रायफ्रूट घालू आणि भाजून ठेवलेला रवा। हा रवा आणि ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घेऊ। यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास भाजलेली खसखस, वेलची पूड घालू शकता। आता हे मिश्रण तयार आहे। आता गॅस बंद करू आणि गरम गरम लाडू बांधून घेऊ। थोडा पाण्याचा हात लावून लाडू वळून घ्यायचा आहे। मस्त डिंक न वापरता डिंकासारखे लाडू तयार आहेत। मी तर इथे बसून मस्त खाणार आहे। तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा। बाय बाय।